न्याय मिळवला आमकां देव वर्ष आमकां न्याय नास देवा आमचे चतुर्मास न्याय आशिल्लो देवळेर पळय भगवान आमकां अनेक सरकारान देवान ही देवा संस्थान राष्ट्रीय देव रामचंद्र आमगेलो विशेष आमगे समाजाक अनुकृत केलो विजय स्वामी रामचंद्र रामचंद्रा विशेष सेवकुचे भाग्य ಈ ಮುಂದೂರು ಆದ ಸೂಚನೆ ಪ್ರದೋಷವು ಆಮೇಲೆ ಅಂತ ಸಮಯ ಎಂಕ ಗಾದವರು ಅದವರನ್ನು ಎತ್ತಿದ್ದೆ ಪ್ರಭು ರಾಮಚಂದ್ರ 108 kg सीजी 108 पवन 4 दिन का संकल्प केला श्रेष्ठ तर पावन दिले मातीला आमची देवान सेवा त्याग काम दिले यादा तो मात्र राय मुन मात्र राया विशेषित पल्लकी प्रधान राया रायान पल्लकी दर्शुला राया पल्लकी दर्शुला बोर्ड ले जगत या राय तो राया पल्लकी मात्र नहीं सान करना सान समया ये चीज पंगराम श्री दृष्टि एवढं काही संगीत सत्याम कपडे होती जाणे एक बार ये दवा संगीत कार्यक्रमाचे मार्ग समर्पण देवा त्या हीच ऐकते साथ संगीताने कधनाय किती उत्सव देवा प्रभू रामचंद्र कसं नाही साथ देवा परात साथ कुटुंबात शिकतात मात्र नाही आमच्या देवा स्नान विशेष राम भेटले दृष्टी बनवण्याची हेच वेळे आमचे सौभाग्य कसं नाही समाजात हेच वेळे आमचे प्रभू रामचंद्र श्रेष्ठ संस्थानात वाव तुमचे चित्ररूपात देश सनातन धर्मान पण विश्वास दवरता श्रेष्ठ सन्मान देवा मात्र नाही सनातन धर्मान श्रेष्ठ तिच्या देवाचे धर्माचे राष्ट्राचे ती विश्वास आणि ते दृढजन देवाने सर्व विषयांनी आशीर्वाद वेदव्यास बादरायण गोविंदा अयोध्यापति प्रभु श्री रामचंद्र भगवान की स्वामी महाराज की महाराज की स्वामी महाराज की प्रभु रामचंद्र ताने कितना बेस्ट कशी सिंहासन म्हणता ती सने रे तगे पदांतो कसने मराठी बंगाल प्रजत बंगराचे जे सिंहासन देवा रुपयाचे दिले सुद्धा बंगराचे सुद्धा तशी शेष जा देवाना शेष बेस्ट तशी भाग्य ते कोरचे तशी भाग्य दिले देवा सुद्धा संगीची अण्णा शीत गेला अण्णा गेलेली रामक्षेत्राकडे न्यासाकडे होराट केलेले मनीष और स्वाम्यांनी शेष तुगेलांना कृपा सूचना त्याची हे आणलेले भरता राहणं तुगेलांना करा पूजन केलेली त्याची एक वलान देवा कोरचे तशी भाग्य दिली मना गेलं वारले की दिन तशी कोरचे तशी भाग्य दिली हे काही थोड एक समय आले नाही सहान एक लिप्त समय आले चारी दिवस बीते वारले की जावं ಏನ್ ಜಾವ ಫಿಲಂ ಮಾಳ ಜಲರಿ ದಿವಸ ದಿಲ ದೇವಾನ್ ಇದಿಲ್ಲ ಶ್ರೀ ದೇವಾನ್ ಭಾಗಿ ದೇವಾನ್ ಸಂಸ್ಥಾನ ಮಾಸ ಭಾಗಿ ಸರ್ವ ವಿಷಯ
आशीर्वाद दिला. सुरेंद्र आशीर्वाद राम रे राम. मागचे तुम्ही मागचे